Students, we studied the first chapter of the mathematics seconds of the ninth class, a basic concept in geometry, in which we studied some basic concept as like point, line, and plane. Also, we studied the concept of the coordinates of the points as well as how to calculate the distance between the 2 points with the help of coordinates. Also, we studied the concept of the betweenness of the points and the some conditional statements, geometrical conditional statements. With the help of these geometrical conditional statements, we also studied the types of the proofs as like direct proof and indirect proof. Now, in this period, we are starting to study the second chapter of the mathematics again, and it is a parallel line, in which we firstly see about the concept of the parallel lines as well as subunits in it as like a property of angles formed by two parallel lines and its transversal. म्हणजेच अँगल्स जे फॉर्म होतील दोन समांतर रेषा आणि त्यांच्या छेदिकेमुळे या अँगल्सच्या आपल्याला वेगवेगळ्या प्रॉपर्टी या ठिकाणी बघायचे ॲज वेल ॲज टेस्ट ऑफ पॅरललनेस ऑफ द टू लाईन्स म्हणजे दोन रेषांची समांतरता पडताळण्याच्या टेस्ट आपल्याला या ठिकाणी बघायचे. अँड लास्टली यूज ऑफ द प्रॉपर्टी ऑफ द पॅरलल लाईन्स म्हणजे समांतर रेषेचे जे काही युजेस आहेत ह्या ठिकाणी आपल्याला किंवा प्रॉपर्टी जे आहेत या प्रॉपर्टीचे युजेस आपल्याला या ठिकाणी बघायचे. सो फर्स्टली वी सी अबाउट द पॅरलल लाईन्स. ही कन्सेप्ट आपल्याला या ठिकाणी बघायचे. सो वी हॅव टेकन हिअर सपोज two diagrams in which the first diagram shows a line L and line M, and second one it is also two lines which are line A and line B. आता इथं आपल्याला दोन डायग्राम दिले. सपोज फर्स्ट डायग्राम इज said to be small x and second diagram is said to be small y. फर्स्ट डायग्राम मध्ये आपल्याला दिसतंय दोन रेषा दिसतायत आपल्याला प्रतलामध्ये घेतलेल्या दोन रेषा आहेत. आता जर ह्या रेषा आपण एक्सटेंड केल्या किंवा वाढवल्या कुठल्याही एका बाजूला आपण एक्सटेंड करूया वाढवूया. एम रेषा वाढवली त्याचबरोबर एल रेषा वाढवली तर ह्या एकमेकीला इंटरसेक्ट करतात इन पॉइंट पी. अशा प्रकारे these two lines L and M they are intersect to each other in only one point P. Why? When they are extended. जर आपण त्या वाढवल्या तर आपल्याला या ठिकाणी काय करता येईल त्या एकमेकीला छेदताना दिसत आहेत. दुसऱ्या डायग्राम मध्ये जर आपण या ठिकाणी बघितलं आपण लाईन एल किंवा लाईन ए एक्सटेंड करूया कितीही लांब वाढवली कोणत्याही दिशेनं किंवा इकडं वाढवली तरी आपल्याला लक्षात येईल की ह्या दोन्ही रेषा एकमेकीला काय करत नाहीत छेदत नाहीत. सो लाईन ए अँड लाईन बी these are not intersect to each other. Then which diagrams of the x and y it is a parallel. कोणती आपल्याला डायग्राम या ठिकाणी पॅरलल रेषेची सांगता येईल. सो डायग्राम y in which a line A and line B these are parallel to each other. Why? They are not intersect to each other. म्हणजे त्या एकमेकीला छेदत नाहीत. That means there is no any one points कॉमन पॉइंट्स ऑन देम. म्हणजेच या ठिकाणी त्याच्यावर कॉमन पॉइंट्स नाही. दोन्हीही रेषेचा एखादा तरी कॉमन पॉइंट्स नाही. जसं इथं एक्स डायग्राम मध्ये आपल्याला कॉमन पॉइंट पी दिसतोय आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला सांगता येईल फर्स्ट डायग्राम इट इज नॉट अ डायग्राम ऑफ पॅरलल लाईन बट अ सेकंड डायग्राम in which a line A and line B these are the parallel lines. Then what is definition of parallel lines? The lines which are collinears, the lines which are coplanar म्हणूया
कोप्लेनर एक प्रतलीय असणाऱ्या रेषा कशा सांगता येतील आपल्याला? द लाईन्स विच आर नॉट इंटरसेक्ट टू इच अदर, म्हणजेच अशा रेषा की एका प्रतलात असतील आणि त्या एकमेकीला छेदत नसतील तर अशा रेषांना आपण समांतर रेषा असं म्हणतो. सो व्हॉट इज डेफिनेशन ऑफ द पॅरलल लाईन्स? द लाईन्स which are coplanars and also they are not intersect to each other, such lines are called as a parallel lines. त्याचं इंडिकेशन केलं जातं लाईन L line A parallel line B. In this way we indicates two parallel lines with the help of a parallel symbol. म्हणजेच ह्या सिम्बॉलच्या सहाय्याने आपण पॅरलल लाईन या ठिकाणी सांगू शकतो. आता आणखीन एखादी डायग्राम समजा मी इथे घेतली, एक प्लेन घेतलाय समजा मी. सपोज वी हॅव टेकन अ प्लेन पी. हा एक प्रतल आहे. मग यामध्ये अशा अनेक रेषा मी घेतल्या ज्या एकमेकीला छेदत नाहीत. 3 रेषा घेतल्या समजा. सपोज वी हॅव टेकन हिअर लाईन एक्स, लाईन वाय अँड लाईन झेड. These lines they have not common points, that means they are not intersect to each other. आणि म्हणून या ठिकाणी सांगता येईल आपल्याला लाईन x पॅरलल लाईन y पॅरलल लाईन z, अशा प्रकारे ह्या 3 रेषा आपल्याला पॅरलल सांगता येतील. सेकंडली, व्हॉट इज डेफिनेशन ऑफ द पॅरलल लाईन्स? The lines which are coplanar but not intersect to each other, such lines is called as a parallel lines. अशा प्रकारे आपण पॅरलल लाईनची डेफिनेशन करू शकतो. मुलांनो, आता याच कन्सेप्टच्या आधारे आपल्याला रेषा, 2 रेषा आणि त्यांच्या छेदिकेने तयार झालेले जे कोन आहेत, ह्या कोनांविषयी माहिती घ्यायची. आपण मागील इयत्तेमध्ये ही माहिती घेतलेली आहे. या ठिकाणी आपल्याला काय बघायचंय? सपोज वी हॅव टेकन हिअर 2 लाईन्स इन अ प्लेन. सपोज इट इज अ लाईन L and line M. Line P, it intersect the line L and line M in a point. So here line P is a transversal. Transversal of line L and line M. तर ह्या 2 रेषेची ही ट्रान्सव्हर्सल आहे. ट्रान्सव्हर्सल म्हणजे छेदिका. ह्या 2 रेषांची P ही छेदिका आहे. 2 बिंदू छेदते, भिन्न बिंदू. सो ज्या ठिकाणी आपल्याला छेदताना दिसते तिथे 4 कोन तयार झाले. सो it form angle A, B, C, D as well as E, F, G, H. There are 8 angles which are formed by the transversal of the 2 lines. 2 रेषेच्या छेदिकेने छेदन बिंदूजवळ एकूण 8 अँगल्स या ठिकाणी फॉर्म केलेले आपल्याला दिसत आहेत. आता हे 8 अँगल्स याची आपल्याला प्रॉपर्टी आपण बघितलेत किंवा नाव सुद्धा सांगता येतील आपल्याला. आपण बघितलंय पेअर्स ऑफ द करस्पॉन्डिंग अँगल्स, पेअर्स ऑफ द अल्टरनेट्स अँगल, पेअर्स ऑफ द इंटेरियर अँगल्स. हे कोणते सांगता येईल? आता पहिल्यांदा आपल्याला पहिली कन्सेप्ट लक्षात घेऊया, करस्पॉन्डिंग अँगल. करस्पॉन्डिंग अँगल्स यांच्या पेअर शोधायचे. आता ह्या पेअर कोणत्या आहेत बघूया 1 by 1. तर या ठिकाणी आपल्याला बघा लक्षात घ्यायचंय की छेदिकेच्या एकाच अंगास, द वन साइड ऑफ द ट्रान्सव्हर्सल अँड द युनिक डायरेक्शन ऑफ द 2 लाईन्स. वर अपवर्ड डायरेक्शन म्हटलं तरी चालू शकतंय. इन अपवर्ड डायरेक्शन ऑफ द 2 लाईन्स म्हणजे वरच्या दिशेला
आणि छेदिकेच्या एकाच अंगास असणारे कोन. फॉर एक्झाम्पल अँगल ए अँड अँगल ई. दीज आर लाईज ऑन वन साइड ऑफ द ट्रान्सव्हर्सल पी. आणि ह्या दोन रेषेच्या वरच्या दिशेनं असणारे किंवा वरच्या बाजूस असणारे अँगल याला आपण करस्पॉन्डिंग अँगल असं म्हणतो. सो फर्स्ट पेअर ऑफ द करस्पॉन्डिंग अँगल, अँगल ए अँड अँगल ई. देन विच इज अ सेकंड पेअर बघायची आपल्याला. यासाठी आपण सांगता येईल बा अँगल बी अँड अँगल एफ. अँगल बी अँड अँगल एफ. थर्ड पेअर, तिसरी पेअर आपल्याला सांगता येईल. आता छेदिकेच्या एकाच अंगास पण दिलेल्या रेषेच्या खालच्या बाजूस तयार होणारे कोन बघायचे. मग हे कोणते आहेत? अँगल डी अँड अँगल एच. इट इज अ थर्ड पेअर ऑफ द करस्पॉन्डिंग अँगल, अँगल डी अँड अँगल एच. अँड फोर्थ वन, चौथी जोडी आपल्याला सांगता येईल अँगल सी अँड अँगल जी. अशा प्रकारे आपल्याला इथं अँगल सी अँड अँगल जी ही लास्ट पेअर मिळेल करस्पॉन्डिंग अँगलची. सो when a transversal intersect two lines, it forms a four pair of the corresponding angles. ज्यावेळेला एखादी छेदिका दोन रेषांना छेदते भिन्न बिंदू, त्यावेळेला ती चार पेअर तयार करते करस्पॉन्डिंग अँगलची. मग यानंतर दुसरी कन्सेप्ट आपण या ठिकाणी बघितले पहा, अल्टरनेट अँगल्स. सेकंड वन, अल्टरनेट अँगल, अँगल्स पेअर. ही नेमकी काय आहे बघूया आपण. अल्टरनेट अँगल पेअर ही सांगत असताना आपल्याला इथं दिसतंय छेदिकेच्या विरुद्ध बाजूस. लक्षात घ्या डायरेक्शन कोणाचं, छेदिकेच्या विरुद्ध बाजूस. आता मी हे खोडून टाकतोय, लाल रेषेने दर्शवलंय ते किंवा पॉइंटेड केलंय, आपण जरा खोडून टाकूया. आता अल्टरनेट अँगल आपल्याला बघायचे, पेअर ऑफ द अल्टरनेट अँगल्स. छेदिकेच्या विरुद्ध बाजूस म्हटलंय आणि दोन रेषेच्या दरम्यान, in the between given two lines and opposite sides of the transversal, those angles are formed. The pair of those angles is called as a alternate angle, as like angle D and angle F. These are the alternate angles. So first pair of alternate angle, angle D and angle F. Then which is the second one? दुसरी पेअर आपल्याला काय सांगता येईल, अँगल सी अँड अँगल डी. अशा प्रकारे आपल्याला दुसरी पेअर सांगता येईल अँगल सी अँड अँगल ई. दीज आर द टू अल्टरनेट अँगल्स पेअर. आता या ठिकाणी आपल्याला काय सांगता येईल, इफ अ ट्रान्सव्हर्सल इंटरसेक्ट टू लाइन्स, इट फॉर्म्स ओनली टू पेअर्स ऑफ द अल्टरनेट अँगल्स. अशा प्रकारे जर छेदिका दोन रेषांना छेदत असेल तर त्या ठिकाणी 8 कोन जे तयार होतात त्या कोनांपैकी 2 जोड्या ह्या अल्टरनेट अँगलच्या असतात. तिसरी कन्सेप्ट आपण या ठिकाणी बघायची, इंटेरियर अँगल्स. बघा थर्ड वन, इंटेरियर अँगल्स पेअर. म्हणजेच आंतरकोनाच्या जोड्या आपल्याला या ठिकाणी लिहायचे. व्यवस्थित निरीक्षण करून ठेवा. परीक्षेत हा प्रश्न विचारला जातो 2 मार्काला किंवा पहिल्या प्रश्नात 1 मार्काला सुद्धा या ठिकाणी विचारलं जाऊ शकतं. हे नेमके कसे आहेत हे ऑब्झर्वेटिव्ह आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचे. पुन्हा एकदा मी काय करतोय, हे रेड कलरने या ठिकाणी दाखवलंय जे काय ते मी पुसून टाकतोय, खोडून टाकतोय. आपल्याला याच डायग्राम मध्ये इंटेरियर अँगल्स आपल्याला शोधायचे, पेअर ऑफ द इंटेरियर अँगल्स. आता ह्याची कन्सेप्ट कशी लक्षात घ्यायचं, वन साइड ऍट द वन साइड ऑफ द ट्रान्सव्हर्सल अँड इन
between given two lines the angles are formed, these angles are is said to be interior angles. म्हणजे छेदिकेच्या एकाच बाजूस आणि दोन रेषेच्या दरम्यान जे कोन तयार होतात अशा दोन कोनांना आपण काय म्हणतो, इंटेरियर अँगल्स म्हणजे आंतर कोन असं म्हणतो. यामध्ये कोणते दाखवता येतील आपल्याला, अँगल डी अँड अँगल ई. दिस इज द फर्स्ट वन पेअर ऑफ द इंटेरियर अँगल. सो फर्स्ट पेअर अँगल डी अँड अँगल ई अँड सेकंड वन म्हणजे दुसरीच या ठिकाणी सांगता येईल. एकदा लेफ्ट साइडची घेतली तर राईट साइडची घेऊया बघा. अँगल सी अँड अँगल एफ. angle C and angle F. These are the two pair of the interior angles which are formed by the transversal of the two lines. म्हणजे दिलेल्या दोन रेषेच्या छेदिकेनं तयार केलेले हे दोन इंटेरियर अँगलच्या पेअर्स आपल्याला सांगता येतील. अशा प्रकारे यांची उजळणी आपण इयत्ता किंवा याबाबत आपण इयत्ता 8वी मध्ये सुद्धा अभ्यासले. जाता आता आपण हे बघितलंय, हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे. संपूर्ण जो पाठ तुमचा आहे तो या कन्सेप्टवर आधारित आहे, लक्षात घ्या. त्यामुळं ह्या तिन्ही पेअर जे आहेत ह्या तुम्हाला लिहिता आल्या पाहिजेत, अचूक सांगता आल्या पाहिजेत. ऑब्झर्वेशन तुमचं अचूक डायग्रामचं जर झालं तर तुम्हाला या पेअर व्यवस्थित फाइंड आउट करता येतात. आता याच पेअरच्या आधारे आपल्याला या ठिकाणी सम इम्पॉर्टंट प्रॉपर्टीज या ठिकाणी पाहिजे. बघा आता आपण युक्लिडचे काही पॉस्ट्युलेट्स पाहिलेत मागील तासाला. हे पॉस्ट्युलेट्स आपण पाहतो की गृहीतक याला म्हणतो आपण. गृहीतक आपण ज्या भौमितिक सिद्धांतांना आपण मानून चालतो, म्हणजेच सिद्ध करावं लागत नाही, यांना आपण गृहीतक असं म्हणतो. फॉर एक्झाम्पल, टू लाईन्स आर इंटरसेक्ट टू इच अदर इन ओनली वन पॉइंट्स. म्हणजे दोन रेषा एकमेकींना एका बिंदूत छेदतात, हे पॉस्ट्युलेट आपल्याला सांगता येईल. या पॉस्ट्युलेटच्या आधारेच आपल्याला पहिली प्रॉपर्टी पाहिजे, सम प्रॉपर्टीज. बघा, सम इम्पॉर्टंट प्रॉपर्टीज. पहिली प्रॉपर्टी आपल्याला बघायची. बघा, तर डायग्रामॅटिकली आपण ही समजून घेऊया. तर दोन रेषा एकमेकाला छेदत असतील तर या ठिकाणी अपोजिट अँगल्स तयार होतील. सपोज वी हॅव टेकन हियर लाईन एल अँड लाईन एम. दीज आर इंटरसेक्ट टू इच अदर. एकमेकींना छेदतायत एल आणि एम. कोणत्या बिंदूत छेदतायत इथं दिसतोय मला. याला नाव सुद्धा अशा प्रकारे सुद्धा देता येईल आपल्याला. लाईन ए बी अँड लाईन सी डी. दीज आर इंटरसेक्ट टू इच अदर इन अ पॉइंट ओ. सपोज इथं चेंज करतो, हे लाईन ए बी अँड लाईन सी डी इंटरसेक्ट टू इच अदर इन पॉइंट ओ. जर ओ पॉइंट मध्ये आपण या ठिकाणी इंटरसेक्ट करताना दिसतंय हे, तर या ठिकाणी आपल्याला निश्चित 4 कोन तयार होतील. 1, 2, 3 and 4. These are the 4 angles which are formed by the two lines at their intersecting point. म्हणजेच छेदन बिंदू जवळ या ठिकाणी 4 कोन तयार झाले. मग या ठिकाणी आपल्याला काय सांगता येईल, when two lines are intersect to each other, then the pair of opposite angles are congruent. म्हणजेच या ठिकाणी तयार झालेले जे अपोजिट अँगलचे पेअर आहेत हे कॉन्ग्रुएंट राहतील. आता अपोजिट अँगल कोणते, फर्स्ट पेअर ऑफ द अपोजिट अँगल, इट इज अ फर्स्ट अँड थर्ड अँगल. फर्स्ट म्हणजेच कुठला, अँगल AOD and angle BOC. These are the first pair. म्हणजेच या ठिकाणी काय सांगता येईल, अपोजिट अँगल लिहूया आपण. अपोजिट अँगल
पेअर ह्या कोणत्या? फर्स्ट वन अँगल AOD and angle BOC and second one दुसरी काय सांगता येईल आपल्याला? 2 आणि चौथा जो अँगल आहे हा अँगल आपल्याला दुसरी पेअर सांगता येईल. therefore angle BOD and angle AOC, these are the two pairs of the opposite angles which are formed by two lines at their intersecting point. आपल्याला काय प्रॉपर्टी या ठिकाणी बघायची? these pair of opposite angles they are congruent, म्हणजेच हे एकरूप असतात जर एकमेकींना दोन रेषा छेदत असतील. हे कसं लिहाल? इफ two lines intersect to each other, then the opposite angles pair of opposite angles असं म्हणजे आपण इथे पेअर हा शब्द लिहूया. पेअर ऑफ ऑपोजिट अँगल्स formed by them are congruent. ही आपल्याला पहिली प्रॉपर्टी या ठिकाणी लिहिता येईल. पहिल्या प्रॉपर्टीला आपण या ठिकाणी सांगितलं की जर दोन रेषा एकमेकाला छेदत असतील तर त्या ठिकाणी तयार होणाऱ्या अपोजिट अँगलची पेअर ही काय असते? कॉन्ग्रुएंट असते. आणखी दुसरी प्रॉपर्टी या ठिकाणी सांगता येईल आपल्याला. याच डायग्रामच्या आधारे ही पहिली प्रॉपर्टी झाली. दुसरी प्रॉपर्टी कशावर आधारित आहे? तर अँगल्स इन लिनियर पेअर. आता अँगल्स इन लिनियर पेअर म्हणजेच नेमके कोणते? बघा, अँगल्स इन लिनियर पेअर म्हणजेच रेषे जोडीतील कोण. थोडक्यात जसं की इथं 1 आणि 2 हे दोन कोण अँगल्स इन लिनियर पेअर झाले. इकडे थोडीशी छोटीशी डायग्राम काढू आपण. इकडं समजा ही एक रेषा काढली मी AB, ओ हा पॉइंट आहे. इथं दुसरा एक रे काढला मी OC. तर हे दोन अँगल तयार होतील AOC and angle COB. these are the angle in linear pair. अशांना आपण अँगल्स इन लिनियर रेषीय जोडीतील कोण असं म्हणतो. हे अँगल्स इन लिनियर पेअर जर यांची आपण मापांची बेरीज केली, सम ऑफ द मेजर्स ऑफ दिस टू अँगल्स इट इज 180 डिग्री, म्हणजे 180 अंश माप असतं या दोन्ही कोणांच्या मापांच्या बेरजेचं. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय सांगता येईल? जर हे दोन कोण रेषीय जोडीतील कोण असतील तर त्यांची माप 180 अंश, त्यांच्या मापांची बेरीज 180 अंश असेल. म्हणजेच आपल्याला हेही माहित आहे मुलांनो, सम ऑफ मेजर ऑफ टू अँगल्स इट इज इक्वल टू 180 डिग्री, देन दिस टू अँगल्स आर सप्लिमेंटरी अँगल. अशा कोणांना आपण सप्लिमेंटरी अँगल असं म्हणतो. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला कन्सेप्ट काय लिहिता येईल? द अँगल्स इन लिनियर पेअर आर सप्लिमेंटरी. ही दुसरी प्रॉपर्टी आपल्याला सांगता येईल. द अँगल्स इन लिनियर पेअर आर सप्लिमेंटरी. बघा, इथं आपल्याला 1 आणि 2 हा अँगल सप्लिमेंटरी सांगता येतील. अँगल इन लिनियर पेअर झाला हा दोन कोण. आणखी एक जोडी सांगता येईल
2 आणि 3 ची जोडी होईल. आणखी एक जोडी सांगता येईल 3 आणि 4 ची ही अँगल्स इन लिनियर पेअर असेल. आणि चौथी जोडी सांगता येईल 4 आणि 1 ची, म्हणजे अँगल AOD and angle DOB. These are angle in linear pair. Also angle DOB and angle BOC. These are angle in linear pair. अशा 4 जोड्या आपल्याला फाइंड आउट करता येतील. आणि ह्या 4ही जोड्यांचा गुणधर्म आपल्याला सांगता येईल. When two lines are intersect to each other in only one point, then they form the 4 pair of angles in linear pair. 4 जोड्या या ठिकाणी आपल्याला मिळतात. So all pairs of the angles in linear pair they are supplementary. म्हणजेच त्यांच्या मापांची बेरीज 180 अंश असते असं आपल्याला या ठिकाणी हा दुसरा गुणधर्म सांगता येईल. मुलांना असे आणखी काही गुणधर्म आपल्याला या ठिकाणी स्पष्ट करता येतील. फॉर एक्झाम्पल, वन पेअर ऑफ द करस्पॉन्डिंग अँगल्स आर कॉन्ग्रुएंट व्हेन, असं म्हटलं, व्हेन वन पेअर ऑफ द करस्पॉन्डिंग अँगल्स आर कॉन्ग्रुएंट देन अदर पेअर्स ऑफ द करस्पॉन्डिंग अँगल्स दे आर ऑल्सो कॉन्ग्रुएंट टू इच अदर. म्हणजेच या ठिकाणी डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन आपण ही प्रॉपर्टी कशी करता येईल सिद्ध ते बघूया. तिसरी प्रॉपर्टी आपण बघतोय. यासाठी एक डायग्राम काढला. सपोज वी हॅव टेकन हियर लाईन L and second one line M. Line P, it is a transversal. So these line P transversal form 8 angles at the intersecting point. Suppose they are A, B, C and D. Also here E, F, G and H. अशा प्रकारे आपल्याला 8 कोन या ठिकाणी मिळतील. तर इथं आपल्याला पहिली प्रॉपर्टी काय सांगता येईल. व्हेन वन पेअर, बघा इफ असं म्हणतोय, शब्दात लिहिण्याऐवजी मी काय करतो आता जॉमेट्रिक स्टेटमेंट मध्ये लिहितो. इफ असं म्हटलं मी, इफ अँगल ए कॉन्ग्रुएंट अँगल ई, पहिली जोडी या ठिकाणी कॉन्ग्रुएंट आहे. कशाची? करस्पॉन्डिंग अँगलची. आपण करस्पॉन्डिंग अँगल बघितले. इथं आपण वाटल्यास आणखी एकदा वेगळ्या खुणेने दर्शवूया. अँगल ए आणि अँगल ई, दीज आर द करस्पॉन्डिंग अँगल. मग 4 जोड्या पण मिळतात करस्पॉन्डिंग अँगलच्या. ह्या 4ही जोड्या या ठिकाणी मुलांना काय असतात? कॉन्ग्रुएंट असतात. तिन्ही राहिलेल्या ज्या आहेत ह्या कॉन्ग्रुएंट असतील. कधी? जर त्यापैकी एक जोडी कॉन्ग्रुएंट असेल. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला काय सांगता येईल, देन कसं स्टेटमेंट लिहितोय बघा, अँगल बी कॉन्ग्रुएंट अँगल एफ as well as angle C congruent angle G, congruent angle G. Also angle D congruent angle H, angle D congruent angle H. अशा प्रकारे आपल्याला ही प्रॉपर्टी या ठिकाणी लिहिता येईल. आता वर्ड मध्ये ही कशी स्पष्ट कराल. इफ two lines are intersect by the transversal and the one pair of the corresponding angle is a congruent, then the remaining 3 pair of the corresponding angle they are also congruent. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला राहिलेले 3 जोड्या ज्या आहेत करस्पॉन्डिंग अँगलच्या ह्या सुद्धा कॉन्ग्रुएंट दाखवता येतील जर एक जोडी या ठिकाणी कॉन्ग्रुएंट असेल. आता दुसरी या ठिकाणी आपल्याला ही तिसरी प्रॉपर्टी झाली. चौथी प्रॉपर्टी आपण बघूया. म्हणजे चौथी प्रॉपर्टी आपल्याला अल्टरनेट अँगल बाबत सांगता येईल. इथं सुद्धा काय सांगता येईल, व्हेन ह्याच कंडिशनला म्हणजे इफ अ ट्रान्सव्हर्सल इंटरसेक्ट द 2 लाईन, जर एखादी छेदिका 2 रेषांना छेदत असेल तर काय, व्हेन one pair of alternate angle, if one pair of alternate angle
इज कॉन्ग्रंट. लक्षात घ्या, अल्टरनेट अँगलची कन्सेप्ट या ठिकाणी समजून घ्या. झेड काढला तर हे जे अँगल तयार होतील हे काय असतील, अल्टरनेट अँगल. ह्या दोन रेषा आपण ही समजा इकडे एक्सटेंड केली आणि ही इकडे एक्सटेंड केली. ही रेषा आपण या ठिकाणी एक्सटेंड करूया, तर छेदिकेच्या विरुद्ध बाजूस असणारे हे जे कोन आहेत हे कोन कसे असतील, अल्टरनेट अँगल्स असतील. मगाशी आपण बघितलंय तरी सुद्धा जातात आपण ही कन्सेप्ट समजून घेतली. यापैकी एक जोडी आपण या ठिकाणी कॉन्ग्रंट दाखवली, अँगल डी. व्हेन अँगल डी कॉन्ग्रंट अँगल एफ, हा एफ जो आहे हा डी शी कॉन्ग्रंट असेल, देन अदर पेअर ऑफ द अल्टरनेट अँगल्स दे आर ऑल्सो कॉन्ग्रंट. आता राहिलेली कुठली जोडी आली, अँगल सी अँड अँगल ई. ही राहिलेली जोडी या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. या ठिकाणी अँगल सी कॉन्ग्रंट अँगल ई. जर पहिली जोडी एकरूप, दुसरी सुद्धा या ठिकाणी काय एकरूप आपल्याला सांगता येईल. ही झाली चौथी प्रॉपर्टी. मग पाचव्या प्रॉपर्टीसाठी आपल्याला इंटेरियर अँगलची प्रॉपर्टी बघायची. मग इंटेरियर अँगल्स कोणकोणते आहेत, आपण मगाशी बघितलं की दोन जोड्या या ठिकाणी तयार होतात इंटेरियर अँगलच्या. ह्या कोणत्या, आपण सांगितलं छेदिकेच्या एकाच बाजूस आणि रेषेच्या दरम्यान असणारे कोन. ऍट द वन साइड ऑफ द ट्रान्सवर्सल अँड द इंटेरियर टू द टू लाइन्स the angles are formed. These angles are called as a interior angles. So angle D and angle E, these are the interior angles, first pair of the interior angles. आता सेकंड वन कुठले असणार आहे, तर आपण हे ब्लॅक कलर न दाखवूया, अँगल C and angle F. ह्या दोन जोड्या या ठिकाणी आपल्याला मिळतील. इथं आता आपल्याला सांगितलंय इफ, पाचवी प्रॉपर्टी आपण बघतोय, इफ वन पेअर ऑफ इंटेरियर अँगल इज सप्लिमेंटरी. म्हणजेच अँगल डी आणि अँगल ई ही सप्लिमेंटरी असतील, म्हणजेच त्यांच्या मापांची बेरीज 180 अंश असेल, देन अदर पेअर ऑफ द इंटेरियर अँगल ऑल्सो सप्लिमेंटरी. म्हणजेच या ठिकाणी काय सांगाल, हे आपण स्टेटमेंट कसं लिहू जॉमेट्रीमध्ये, अँगल डी प्लस अँगल ई is equal to 180 degree. That means these two angles are supplementary. When असं म्हटलंय, when then नंतर काय आपल्याला करता येईल, राहिलेली जोडी सुद्धा या ठिकाणी सप्लिमेंटरी दाखवता येईल. म्हणजेच काय, अँगल सी प्लस अँगल एफ इट इज ऑल्सो 180 डिग्री. म्हणजेच राहिलेले हे दोन कोन सुद्धा सप्लिमेंटरी असं आपल्याला सांगता येईल. अशा प्रकारे मुलांना आपल्याला वेगवेगळ्या कन्सेप्टच्या ह्या कन्सेप्टच्या आधारे वेगवेगळे गुणधर्म या ठिकाणी बघता येतील. मुलांनो, आजच्या तासाला आपण नेमकं काय पाहिले पहा, कन्सेप्ट ऑफ द पॅरलल लाईन. ही पॅरलल लाईनची कन्सेप्ट आपण बघितली, ॲज वेल ॲज द अँगल्स फॉर्म्ड बाय द ट्रान्सव्हर्सल ऑफ द टू लाईन्स ॲट देअर इंटेरियर पॉइंट्स, इंटरसेक्टिंग पॉइंट. म्हणजे छेदनबिंदू जवळ तयार झालेले जे कोन आहेत हे कोन आपण अभ्यासले. तीन प्रकार यामध्ये आपण प्रामुख्याने बघितलं. यामध्ये सप्लिमेंटरी अँगल 4 पेअर, अल्टरनेट अँगल 2 पेअर्स अँड इंटेरियर अँगल्स ऑल्सो 2 पेअर्स. अशा या ठिकाणी आपण कोनांचा अभ्यास केलाय आणि याचाच आधार घेत आपण काही म्हणजे या पाचही प्रॉपर्टीचा तुम्ही अभ्यास करायचा आहे. तुम्हाला या ठिकाणी या पाचही प्रॉपर्टी डायग्रामसह लिहायचे. इथं आपण आज थांबणार आहोत. धन्यवाद.